नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युरेका ऑनलाइन लर्निंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सायन्स 1 मधील जे फर्स्ट चॅप्टर आहे ग्रॅव्हिटेशन हे चॅप्टर आपण सुरू करणार आहोत. तर हे चॅप्टर सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण जी प्रत्येक सेशनची सुरुवात करत आहोत ती सायंटिस्टच्या कोटने, बिकॉज दीज आर द इन्स्पायरिंग कोट्स. Okay, so let us put forth here a quote by Nicholas Copernicus. So this is a quote which reads, "The duty of the philosopher is to find the truth everywhere." म्हणजे फिलॉसॉफर जे आहेत त्यांचे हे कर्तव्य आहे की त्यांनी सर्वत्र सत्य शोधायचं आहे. ट्रुथ he should find everywhere. Okay, so with this inspirational quote we are going to begin our chapter, the first chapter in Science 1, and this chapter is Gravitation. And in this session we are going to cover gravitation, Kepler's law, and circular motion, centripetal force. These are the topics which will be covered today. So before discussing these three topics in detail, let us understand what is force. So force is a physical quantity that tends to change the state of any object. म्हणजे अशी एक फिजिकल क्वांटिटी आहे जी कुठल्याही ऑब्जेक्टची स्टेट चेंज करू शकते किंवा ते चेंज करण्याची त्याची प्रवृत्ती असते. अशा क्वांटिटीला आपण फोर्स असं म्हणतो. आता ऍक्च्युअली इथे काही प्रश्न जे आपल्याला इथे दाखवलेले आहेत कॅन यू रिकॉल मध्ये, हे प्रश्न आपल्या आधीच्या इयत्तेवरती आहेत आणि त्याच्यामुळे हे आपण होमवर्कसाठी दिलेले आहेत. परंतु फिजिक्ससाठी असणारं हे पहिलं सेशन असल्यामुळे आपण इथे हे क्वेश्चन्स काही जे आवश्यक आहेत ते क्वेश्चन्स डिस्कस करणार आहोत आणि बाकीचे क्वेश्चन्स आपण इथे मध्ये मध्ये हे पुस्तकामध्ये विचारलेले क्वेश्चन्स आपण आपल्या पद्धतीने ते सोडवायचे आहेत आणि ते सेल्फ स्टडीसाठी आहेत. दे आर फॉर रिव्हिजन. ओके, सो लेट अस डिस्कस हिअर द क्वेश्चन्स वन बाय वन. तर सगळ्यात महत्त्वाचा इथे जो क्वेश्चन विचारलेला आहे तो लक्षात घ्या. इथे असं विचारलेलं आहे, व्हॉट आर द इफेक्ट्स ऑफ फोर्स ऍक्टिंग ऑन अन ऑब्जेक्ट. म्हणजे फोर्स काय आहे हे पाहिल्यानंतर आपण याचे जे इफेक्ट्स होतात ऑब्जेक्टवरती, कुठल्याही ऑब्जेक्टवरती ज्यावेळेस फोर्स एक्झर्ट केला जातो त्याच्यामध्ये काय इफेक्ट्स होतात ते आपण पाहणार आहोत. सो यू कॅन सी हिअर दॅट फोर्स इज नेसेसरी टू सेट अन ऑब्जेक्ट इन मोशन. म्हणजे कुठली ऑब्जेक्ट जर आपल्याला मोशनमध्ये पाठवायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी फोर्सची गरज आहे. ऍक्च्युअली दीज आर द एक्झाम्पल्स विच आर रिलेटेड टू युअर डे टू डे लाईफ आणि त्याच्यामुळे हे एक्झाम्पल्स तुम्ही ह्याचे लिहायचे आहेत की आपण फोर्सचा वापर करून काय करू शकतो बाबा, एखाद्या ऑब्जेक्टला मोशनमध्ये पाठवू शकतो. तर हे एक्झाम्पल्स आपल्या दैनंदिन जीवनातली एक्झाम्पल्स लिहिणे हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. फोर्स इज नेसेसरी टू स्टॉप अ मुव्हिंग ऑब्जेक्ट. इथं सुद्धा परत आपण एक्झाम्पल्सचं कलेक्शन करायचं आहे. इट इज जस्ट रिलेटेड टू युअर डे टू डे लाईफ. त्याच्यानंतर फोर्स इज नेसेसरी टू चेंज द स्पीड ऑफ अन ऑब्जेक्ट. कुठल्याही प्रकारचा ऑब्जेक्टचा स्पीड जो आहे तो जर आपल्याला चेंज करायचा असेल, डायरेक्शन जर चेंज करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा फोर्सची गरज असते. आणि फोर्स इज नेसेसरी टू चेंज द शेप ऑफ अन ऑब्जेक्ट. म्हणजे आपल्याला समजा एखाद्या ऑब्जेक्टचा शेप चेंज करायचा असेल तर त्याला सुद्धा आपल्याला फोर्सची गरज असते. तर अशा पद्धतीने आपल्याला एक काम करायचं, इथे थोडासा विचार करून आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जे काही आपण ह्या फोर्सशी रिलेटेड ज्या काही गोष्टी पाहतोय, जे इफेक्ट्स पाहतोय त्याचे एक्झाम्पल्स आपल्याला इथं वी हॅव टू लिस्ट डाऊन दी एक्झाम्पल्स. आणि नंतर पुढचा जो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो प्रश्न आहे, व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ फोर्सेस. मग कोणते वेगवेगळे फोर्सेस आहेत, त्यांचे प्रकार कोणते आहेत. तर आपल्याला अनेक प्रकारचे फोर्सेस माहिती आहेत. तर त्याच्यामध्ये मॅग्नेटिक फोर्स आहे, मस्क्युलर फोर्स आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, सेंट्रिपेटल फोर्स, सेंट्रिफ्युगल फोर्स असे हे फोर्सेसचे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स हा पण आहे. तर अशा प्रकारचे हे फोर्सेस आहेत. तर हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. देर आर मेनी टाइप्स ऑफ फोर्सेस एक्झिस्टिंग इन नेचर. आता हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे या ग्रॅव्हिटेशनल फोर्सला युनिव्हर्सल फोर्स असं म्हटलं जातं. ओके,
व्हॉट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स इट इज कॉल्ड ॲज द युनिव्हर्सल फोर्स. मग याला युनिव्हर्सल फोर्स असं का म्हणायचंय? कारण ही गोष्ट लक्षात घ्यायची की विश्वातील कोणत्याही दोन ऑब्जेक्ट्समध्ये हे फोर्स आहेत, म्हणून याला युनिव्हर्सल फोर्स असं म्हटलं जातं. म्हणजे इट इज नॉट दॅट ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज एक्झिस्टिंग ओनली ऑन दी अर्थ अँड द ऑब्जेक्ट्स which are present on the surface of the earth or at a definite height from the surface of the earth. म्हणजे असं नाहीये की विशिष्ट हाईटवरतीच हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स काम करतो किंवा त्याचं एक्झिस्टन्स आहे. इट इज एक्झिस्टिंग एव्हरीवेअर ऑन दी सरफेस ऑफ दी अर्थ. तर इथे आपण पाहू शकता, इथे ही जी स्लाइड आहे ह्या स्लाइडमध्ये पहा की हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे इट इज एक्झिस्टिंग इन आवर सोलर सिस्टीम, इट इज एक्झिस्टिंग इन द युनिव्हर्स, इट इज एक्झिस्टिंग एव्हरीवेअर and therefore the gravitational force is called as the universal force. तर ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्सला आपण युनिव्हर्सल फोर्स असं म्हणतो. अँड देन अगेन व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स? विच टाइप ऑफ फोर्स इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स? सो दिस इज अ अट्रॅक्टिव्ह फोर्स. इथे परत एक प्रश्न लिहून घ्यायचा आपण की अट्रॅक्टिव्ह फोर्स जो आहे तो अट्रॅक्टिव्ह फोर्सचे एक्झाम्पल्स आणि रिपल्सिव्ह फोर्सचे एक्झाम्पल्स. तुम्हाला सर्वांना ही सिस्टीम माहिती आहे की 10वी ईचे जे विद्यार्थी आहेत त्यांना साधारणपणे ह्या सिस्टीमची सवय आहे की त्यांना लगेचच प्रश्न असतात शिकवतानाच. तर इथे तुम्हाला कुठले प्रश्न घ्यायचे आहेत? अट्रॅक्टिव्ह फोर्स अँड रिपल्सिव्ह फोर्स. तर लक्षात घ्यायचं अट्रॅक्टिव्ह फोर्सचं जर आपण एक्झाम्पल पाहिलं तर मॅग्नेटमध्ये आणि रिपल्सिव्ह फोर्सचं पण मॅग्नेटमध्ये. दिस इज द बेस्ट एक्झाम्पल फॉर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस अँड द रिपल्सिव्ह फोर्सेस. But not only these forces, you have to give a list of many other forces which are the attractive forces or the repulsive forces. आणि आहेत असे एक्झाम्पल. आता फॉर एक्झाम्पल मी जर एक एक्झाम्पल दिलं तर द एक्झाम्पल बिटवीन डिफरंट टाइप्स ऑफ चार्जेस, पॉझिटिव्ह चार्जेस and positive charges or negative charges and negative charges. This type of force, which type of force it is, you have to think over it and give some examples. You have to write the examples by the process of thinking and by the process of memorizing some things which you have learned in the previous standards. तर या ठिकाणी प्रश्न घ्यायचा आहे अट्रॅक्टिव्ह फोर्स अँड रिपल्सिव्ह फोर्स. एक्झाम्पल्स. You have to write down the examples and you note down here that the direction of the gravitational force, it is towards the center of the earth. It is towards the center of the earth in a vertical direction. Vertical आहे आणि center of the earth कडे आहे, हे पण इथे लक्षात घ्यायचे आपल्याला. ओके. आणि नंतर पुढचा जो प्रश्न आहे इथे पुढचा जो आहे पार्ट, तर इथे आपण पाहायचंय की इट इज अ अट्रॅक्टिव्ह फोर्स, हे आपण डिस्कस केलेलं आहे. आणि इथे काही पॉइंट्स जे आहेत हायलाइट केलेले ते आपण रीड करणार आहोत इथं. परंतु त्याच्या आधी हे पण लक्षात घ्या की इथे आपल्याला सेंटर दाखवलेला आहे अर्थचा. त्याचप्रमाणे इथे ॲपल आहे. ॲपल इज फॉलिंग टुवर्ड्स दी ग्रॅव्हिटेशनल फोर्स अँड दिस इज द डिरेक्शन ऑफ दी ग्रॅव्हिटेशनल फोर्स. इट इज डिरेक्टेड टुवर्ड्स दी सेंटर ऑफ दी अर्थ. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर किती अंतरावरती हा फोर्स आहे, तर याच्या आधी सुद्धा मी तुम्हाला सर्व प्लॅनेटरी आपले प्लॅनेट्स वगैरे जे आहेत, आपली सोलर सिस्टीम आहे ती दाखवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात आलेलं आहे, आपल्याला माहिती आहे की द सोलर सिस्टीम, द प्लॅनेट्स, दे आर मूव्हिंग अराउंड द सन. And here also this is happening due to the gravitational force between different objects in the universe, and therefore gravitational force it is called as the universal force. म्हणजे लक्षात घ्यायचं आहे, बऱ्याचदा काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला वारंवार रिपीट कराव्या लागतात, कारण का ह्या गोष्टी तुम्ही परत विसरू नयेत. ह्या गोष्टी खूप बेसिक आहेत. सो यू हॅव टू राईट वाय ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज कॉल्ड ॲज द युनिव्हर्सल फोर्स. दिस इज द नेक्स्ट क्वेश्चन फॉर युअर होमवर्क. आणि मी इथे मुद्दाम लिहिलेलं नाहीये, यू शुड बी अलर्ट. आणि तुम्हाला जर असं वाटलं की आता या ठिकाणी आपल्याला होमवर्क सांगितलंय आणि आपल्याला लिहायचा राहिला तर पॉज करू शकतो आपण व्हिडिओ, असं काही नाहीये. म्हणजे तुम्ही इथे थांबवू शकता, तो क्वेश्चन लिहू शकता, परंतु या क्वेश्चनचं सगळं नोटिफिकेशन आपल्याकडे असणं हे गरजेचं आहे. वेळोवेळी मी जे काही क्वेश्चन्स देणार आहे डिस्कस करताना ते क्वेश्चन्स आपण सोडवणं हे महत्वाचं आहे. तर हिअर इट इज दिस इमेज, इट इज रिप्रेझेंटिंग द कन्सेप्ट ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स, द कन्सेप्ट ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन द अर्थ अँड द मून. म्हणजे हे लक्षात येते आपल्या न्यूटनच्याही लक्षात आलं हे की हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे
हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स इट इज एक्झिस्टिंग बिटवीन द डिफरंट ऑब्जेक्ट्स इन द युनिवर्स अँड देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज द युनिव्हर्सल फोर्स. याच्यावरती तुम्हाला प्रश्न आपण दिलेला आहे आणि विथ एक्झाम्पल यू हॅव टू डिस्कस द क्वेश्चन ओव्हर देअर. आता इथे पाहायचंय की परत आपल्याला तेच दाखवलेलं आहे. कसं आहे बाबा हे डायरेक्शन, इट इज इन अ परपेंडिक्युलर डायरेक्शन. इथे पहा इट इज इन अ परपेंडिक्युलर डायरेक्शन. आणि परत इथे जर आपण पाहिलं, न्यूटन थॉट दॅट if the force of gravitation acts on apples on the tree at different heights from the surface of the earth, can it act on the objects at even greater heights? म्हणजे हा न्यूटनला पडलेला प्रश्न होता की इतरही ठिकाणी जास्त हाईट वरती हा प्रश्न म्हणजे हे फोर्स ऍक्ट होईल का, वेदर इट विल बी एक्झर्टेड ॲट अ डिफरंट हाईट्स. तर त्याचं उत्तर जे मिळालं ते न्यूटनला की इट इज एक्झिस्टिंग एव्हरीवेअर इन द युनिवर्स अँड देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज द युनिव्हर्सल फोर्स. परत एकदा ही स्लाइड बघा. इथे आपण परत एकदा दाखवूयात आपल्याला की ही जी स्लाइड आहे हे स्लाइड आणि आपण जे काही डिस्कशन आता ह्या फर्स्ट ह्याच्यामध्ये केलेलं आहे तर हे फर्स्ट पेजचं डिस्कशन आहे. ह्याच्यावरती आधारित जे काही शिकवत असताना प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्न आपण व्हिडिओ पॉज करून ते लिहून घ्यायचे आहेत आणि व्हिडिओ पॉज करून ते लिहून घेऊन त्या पद्धतीने आपण त्या प्रश्नांची नोंद, उत्तरांची नोंद आपल्या वहीमध्ये असणं हे गरजेचं आहे. आणि प्रत्येक वेळी ज्यावेळी तुम्ही होमवर्क सोडवणार आहात त्यावेळी त्या ठिकाणी तुम्हाला तारीख, त्याचप्रमाणे त्या चॅप्टरचा कुठला पार्ट आहे तेही लिहायचं आहे. म्हणजे पार्ट 1 ऑफ द चॅप्टर, पार्ट 2 ऑफ द चॅप्टर. प्रत्येक वेळी आपण जर तुम्ही YouTube चॅनलमध्ये पाहिलं तर प्रत्येक याला आपण पार्ट्स असे दिलेले आहेत. त्यामुळे हे मी पहिल्यांदा म्हणजे सांगतेय हे लक्षात घ्या. बायोलॉजी शिकवताना तर आपण नोट्सच पुटअप केल्या होत्या म्हणून जास्त आपल्याला एक्झरसाइज किंवा असे 1-2 क्वेश्चन्स आपण रोज देत होतो कारण का तुम्हाला त्या नोट्स लिहायच्या होत्या. परंतु इथे जे आहे इथे तुम्ही व्हिडिओ पॉज करून मध्ये जे प्रश्न दिले जातील ते लिहिणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, अभ्यासाची आपली जी पद्धती आहे वर्गामध्ये पण आपण शिकवताना होमवर्क देतोय तशीच इथं पण राहणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ इथं पॉज करायचा आहे. म्हणजे आता इथे कुणी तुम्हाला थांबणार नाही की क्वेश्चन लिहून होईपर्यंत झाला का लिहून वगैरे विचारायला. त्यामुळे तेवढं मात्र तुम्ही फॉलो करायचंय. ओके, तुम्ही मनाने तिथे पॉज करायचा आहे व्हिडिओ आणि लगेच तुम्ही तिथे क्वेश्चन लिहून घ्यायचा आहे. तुम्हाला अभ्यास कसा करायचा हे कळणार नाहीये म्हणून इथे तुम्हाला सांगितलंय मी, हे लक्षात घ्यायचंय. काय करायचंय, व्हिडिओ पॉज करून पहिल्यांदा क्वेश्चन लिहायचा आहे आणि नंतर वाटलं तर तुम्ही उत्तर नंतर शोधा, पण क्वेश्चन पहिल्यांदा तुमच्याकडे कुठेतरी एखाद्या नोटबुकमध्ये त्याची नोंद असली पाहिजे की जेणेकरून तुम्हाला वेळ मिळाल्यावर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधू शकता आणि ती लिहू शकता. ओके, या सर्व डिस्कशन मधनं आपल्या काही कन्सेप्ट या लक्षात यायला पाहिजेत आणि त्या अतिशय महत्वाच्या आहेत, बेसिक कन्सेप्ट आहेत. यामध्ये सगळ्यात पहिली कन्सेप्ट जी आहे ती फोर्स. तर व्हॉट इज फोर्स? फोर्स is a physical quantity that tends to change the state of an object. ही कन्सेप्ट क्लिअर व्हायला पाहिजे. दुसरं जे आहे, व्हॉट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स? सो ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ फोर्स विच इज ऍक्टिंग ऑन एनी 2 डिफरंट ऑब्जेक्ट्स इन द स्पेस और इन द युनिवर्स. तिसरी जी महत्वाची गोष्ट आहे तर ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं डायरेक्शन. So what is the direction of gravitational force? So gravitational force is a force which is directed towards the center of the earth. It is directed in a vertically downward direction and also this gravitational force, it is perpendicular to the surface of the earth. कुठल्याही भाषेत जरी सांगितली डिरेक्शन तरी चालेल, परंतु आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे की आपण वेदर वी आर एबल टू एक्सप्लेन दिस कन्सेप्ट्स. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस या कन्सेप्ट स्वतः एक्सप्लेन करू शकता त्यावेळेस आपल्याला म्हणता येईल की तुमच्या या कन्सेप्ट्स क्लिअर झालेल्या आहेत. आणि लास्टली आपण हे सांगितलेलं आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ युनिव्हर्सल फोर्स. म्हणजे हा जो फोर्स आहे याला युनिव्हर्सल फोर्स असं म्हटलं जातं. आणि अजून एक महत्वाची गोष्ट जी मी इथे सांगणार आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. ओके, मी काय सांगितलं ते परत एकदा रिपीट करते मी. ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. म्हणजे इथे जर आपण पाहिलं की हे जे सगळे ऑब्जेक्ट्स आहेत हे सगळे ऑब्जेक्ट्स कुठल्याही प्रकारे एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये नसताना सुद्धा या ऑब्जेक्ट्समध्ये एक प्रकारचा फोर्स आहे आणि हा जो फोर्स आहे याला आपण काय म्हणतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स और नॉन कॉन्टॅक्ट फोर्स.
खूप महत्वाची गोष्ट आहे ही. These forces are the non-contact forces which are existing in our solar system, in the universe. The forces which are existing everywhere in the universe, the main force or the only force which is existing, we can say that the only force which is existing, it is the gravitational force, and it is the non-contact force. ही महत्वाची बाब या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. आता हे मी तुम्हाला काय एवढं सांगतेय स्ट्रेस देऊन नॉन कॉन्टॅक्ट फोर्स, हे पुढची स्लाइड पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल. तर हा जो फोर्स आहे इथे, तर तो फोर्स कोणता आहे? सेंट्रिपेटल फोर्स. तर आधीच्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या आहेत का ते पाहायचंय आणि मग पुढे जायचंय. तर सेंट्रिपेटल फोर्स जो आहे, तर सेंट्रिपेटल फोर्स इथे हा जो फोर्स आहे याला आपण म्हणजे जसं आपण नॉन कॉन्टॅक्ट फोर्स असं म्हटलं तसं याला आपण कॉन्टॅक्ट फोर्स म्हणू शकतो. म्हणजे सेंट्रिपेटल फोर्स हा नेहमी नॉन कॉन्टॅक्ट फोर्स असेल किंवा कॉन्टॅक्ट फोर्स असेल असं नाही. इट मे बी ऑफ एनी टाइप. इट मे बी अ कॉन्टॅक्ट फोर्स और इट मे बी अ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. म्हणजे आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आता जे आपण नॉन कॉन्टॅक्ट फोर्स म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा नॉन कॉन्टॅक्ट फोर्स आहे, बट इट इज ऑल्सो अ सेंट्रिपेटल फोर्स. म्हणजे सेंट्रिपेटल फोर्स हा नेहमी म्हणजे दोन्ही प्रकारामध्ये येतो, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. इट मे बी अ कॉन्टॅक्ट फोर्स, इट मे बी अ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. आता ह्याला कॉन्टॅक्ट फोर्स असं का म्हणायचंय हे आपल्याला लगेच लक्षात येईल आता, कारण नॉन कॉन्टॅक्ट फोर्स आपण सांगितलेला आहे. तर ही जी मुलगी आहे हिच्या हातामध्ये हे दोरी आहे आणि इथे हा दगड बांधलेला आहे. आता आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने हे जे सर्क्युलर आहे, सर्क्युलर पाथमध्ये हा जो दगड आहे तो फिरणार आहे. मग सर्क्युलर मोशन म्हणजे काय? द मोशन अलॉंग अ सर्क्युलर पाथ इज कॉल्ड ॲज सर्क्युलर मोशन. म्हणजे लक्षात घ्या, अतिशय सिंपल गोष्टी असतात. जर आपण ठरवलं सर्क्युलर मोशन म्हणजे काय, पहिला मला प्रश्न पडला पाहिजे आणि मला जर प्रश्न पडला तर मी त्याचं उत्तर शोधणार आहे. तर मी आता इथे प्रश्न विचारला परत तुम्हाला, व्हॉट इज सर्क्युलर मोशन? तर सर्क्युलर मोशन म्हणजे काय, तर द मोशन अलॉंग अ सर्क्युलर पाथ इज कॉल्ड अ सर्क्युलर मोशन. म्हणजे अभ्यास जो होणार आहे तो प्रश्नांच्या माध्यमातून होणार आहे, हे विसरायचंच नाहीये. आणि दिस इज द डायरेक्शन. ओके, दिस पिंक एरो इट इज शोईंग द डायरेक्शन ऑफ सर्क्युलर मोशन. आता इथे जर आपण पाहिलं तर हा जो आहे हा इथे दोरा बांधलेला आहे, त्या मुलीने दोरी बांधलेली आहे आणि इथे तिचा हात आहे. तर हात हा कुठे आहे पहा, इट इज ॲट दिस सेंटर. म्हणजे डायग्रामचा थोडासा स्टडी करताना किंवा ऑब्झर्वेशन करताना या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की या मुलीचा हात जो आहे हा ह्या सर्कलच्या सेंटरमध्ये आहे. आणि मग हा जो एरो आहे हा एरो काय दाखवतो, तर हा एरो आपल्याला या फोर्स जो आहे, फोर्स कसा एक्झर्ट होतोय, कुठल्या डायरेक्शननी एक्झर्ट होतोय, त्याची डायरेक्शन तो आपल्याला दाखवतो. हे इथं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे ती या ठिकाणी ही डायरेक्शन ऑफ द फोर्स. आणि मग आपल्याला इथे प्रश्न विचारलेले आहेत. बऱ्याचशा गोष्टी आपण एक टेक्निक्स डेव्हलप करायला पाहिजेत अभ्यासाच्या, आणि हे लॉकडाऊन पिरियडमध्ये खूप महत्वाचं आहे. आता इथे काय प्रश्न विचारलेले आहेत ते पाहूयात. म्हणजे पहिलं आपण डायग्रामचं ऑब्झर्वेशन केलंय आणि आता आपण प्रश्नांकडे जाऊयात. तर हा जो फोर्स आहे हा कॉन्टॅक्ट फोर्स आहे, हा सेंट्रिपेटल फोर्स आहे आणि जे मोशन आहे ते सर्क्युलर मोशन आहे. म्हणजे तीन गोष्टी इथं क्लिअर व्हायला पाहिजेत. सेंट्रिपेटल फोर्स आहे, कॉन्टॅक्ट फोर्स आहे, कारण ही मुलगी प्रत्यक्ष या दगडाच्या आणि या दोरीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे म्हणून याला कॉन्टॅक्ट फोर्स म्हणायचं आहे, आणि सेंट्रिपेटल फोर्स म्हणायचं आहे. अँड व्हाय इट इज कॉल्ड एज सेंट्रिपेटल फोर्स? सो हिअर यू कॅन से अ फोर्स दॅट ॲक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट moving along a circle and it is directed towards the center of the circle. This is called as centripetal force. म्हणजे लक्षात घ्या, ह्या इमेजशी रिलेटेड कुठलं महत्वाचं वाक्य आहे त्या पॅराग्राफमध्ये हे पण आपल्याला लक्षात यायला पाहिजे अभ्यास करताना. म्हणजे अ फोर्स विच ॲक्ट्स ऑन एन ऑब्जेक्ट मूव्हिंग अलॉंग अ सर्कल and it is directed towards the center of the circle, it is called as centripetal force. And the meaning of the word centripetal is center seeking. That is, the object tries to go
टुवर्ड द सेंटर ऑफ द सर्कल बिकॉज ऑफ दिस फोर्स. म्हणजे हा जो ऑब्जेक्ट आहे तो ऑब्जेक्ट आपल्याला या म्हणजे सेंटरकडे जाताना किंवा सेंटरकडे तो ऑब्जेक्ट अट्रॅक्ट होतो हे आपल्याला लक्षात येतं. म्हणून याला आपण सेंट्रिपेटल फोर्स असं आपण म्हणतो. तर हे झालं सेंट्रिपेटल फोर्सच्या बाबतीत. आणि जे प्रश्न आहेत इथे पुढे आपल्याला प्रश्न दिलेले आहेत. तुम्ही इथे पुस्तक घ्यायचे आपल्याजवळ, कारण मी इथे प्रश्न मुद्दाम घेतलेले नाहीयेत इथे स्लाइडवरती की तुम्ही अलर्ट राहायला पाहिजे. ओके, तर या ठिकाणी आपण हे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे लक्ष देणार आहोत. आणि परत एकदा लक्षात घ्या की इथे एक प्रश्न आपण परत एकदा डिस्कस करूयात, कारण राहिलंय थोडंसं डिस्कशन आणि नंतर आपण पुढे जाऊया. तर आर यू अप्लाइंग एनी फोर्स ऑन द स्टोन. तर लक्षात घ्यायचंय इथे काय विचारलंय, आर यू अप्लाइंग एनी फोर्स ऑन द स्टोन. म्हणजे ही जी मुलगी आहे ही अशा प्रकारचं या ठिकाणी फोर्स अप्लाय करते का. तर त्याचं उत्तर काय आहे, येस, फोर्स इज अप्लाइड. मस्क्युलर फोर्स इज अप्लाइड as well as the muscular force is then converted into centripetal force as this object is moving along a circular path. In which direction the force is acting? The force is acting in the direction which is directed towards the center of the circle. म्हणजे सर्कलच्या सेंटरकडे ही डायरेक्शन आहे. And how will you stop the force from acting? How will you stop the force from acting? ते इथे दाखवलेलं आहे की इथे आपण पाहतोय की हा जो दगड आहे हा सोडल्यानंतर अशा पद्धतीने हा टँजेन्शियल डायरेक्शनने मूव्ह होईल. आपण जर हा दगड सुटला आपल्या हातातनं, हा फोर्स जर आपला जो कॉन्टॅक्ट फोर्स आहे जर तो नॉन कॉन्टॅक्ट म्हणजे आपला जर कॉन्टॅक्ट या ठिकाणी राहिला नाही तर ती ऑब्जेक्ट नंतर म्हणजे या ठिकाणी थोडीशी बाजूला जाणार आहे, आपल्या हातातनं ती निसटणार आहे. मग इथे जर आपण पाहिलं तर हाऊ द ऑब्जेक्ट विल बी थ्रोन अवे, it will be thrown away in a direction which is tangential to the motion of to the circular path. म्हणजे या ठिकाणी ही जी सर्क्युलर पाथ आहे या सर्क्युलर पाथला टँजेन्शियल तो दगड जाईल. ओके, आणि या ठिकाणी इथं इथं पहा इथं लिहिलेलं काय आहे, इन दिस केस द स्टोन विल फ्लाय ऑफ along a straight line. This is a straight line which is a tangent to the circle at the position of the stone when the string is released, because this is the direction of its velocity at that instant of time. Instant म्हणजे काय, या क्षणी. इथं या क्षणी जर हा दगड माझ्या हातातनं निसटला तर तो कसा जाणार आहे, इट विल गो इन अ स्ट्रेट लाईन. हे महत्वाचं आहे, इट विल गो इन अ स्ट्रेट लाईन अँड दिस स्ट्रेट लाईन विल बी अ टँजंट टू द सर्कल at the position of the stone when the string is released. ज्यावेळी आपण ही स्ट्रिंग रिलीज करणार आहोत त्या क्षणाला त्याची पोझिशन कुठे असेल त्या दगडाची तिथून तो स्ट्रेट लाईन मध्ये जाणार आहे आणि टँजेन्शियल जाणार आहे. या दोन्ही गोष्टी इथे लक्षात घ्यायच्या आहेत. म्हणजे तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला सापडली आहेत का बघायचंय की आपण कुठला फोर्स यूज करतोय. आपण या ठिकाणी सेंट्रिपेटल फोर्स यूज करतोय. अजून आपल्याला याला काय म्हणता येईल, इट इज अ कॉन्टॅक्ट फोर्स. कुठल्या डायरेक्शनने ऍक्ट होतोय, इट इज ऍक्टिंग टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल. आपण हा फोर्स कसा थांबवू शकतो, तर दिस फोर्स कॅन बी स्टॉप्ड व्हेन द स्टोन इज रिलीज फ्रॉम आवर हँड्स. म्हणजे हा स्टोन ज्यावेळेस आपल्या हातातून निसटून जाईल त्यावेळेस हा फोर्स स्टॉप होणार आहे. अँड व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन द स्टोन. काय इफेक्ट होणार आहे, द स्टोन विल मूव्ह इन अ स्ट्रेट डायरेक्शन अँड दिस डायरेक्शन विल बी टँजेन्शियल to the direction of motion at that instant. म्हणजे त्या क्षणाला कशा पद्धतीचं त्या ठिकाणची पोझिशन असेल त्या दगडाची तशा पद्धतीने ती टँजेन्शियल डायरेक्शन असणार आहे. हे इथे लक्षात घ्यायचंय. आता हा जो सेंट्रिपेटल फोर्स आहे हाच फोर्स युनिव्हर्सल फोर्स म्हणजे युनिव्हर्सल फोर्स जो आपण स्टडी केलेला आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपण स्टडी केलेला आहे, तो फोर्स सुद्धा सेंट्रिपेटल फोर्स आहे. म्हणून ही कन्सेप्ट तुम्हाला इथे समजून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या चॅप्टरचं नाव काय आहे, ग्रॅव्हिटेशन. आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स इट इज अ सेंट्रिपेटल फोर्स. म्हणजे हे उगीच दिलेलं नाहीये, ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा सेंट्रिपेटल फोर्स आहे. हे आपण पुढे अभ्यासणार आहोत म्हणून हे आपल्याला सगळं दिलेलं आहे. आणि इथे काही एक्झाम्पल्स आहेत. ह्या एक्झाम्पल्स मध्ये आपल्याला पाहता येतंय दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ द सेंट्रिपेटल फोर्स.
तर या एक्झाम्पल्स वरती आपण एक 4 ते 5 सेंटेन्सेस लिहायचे आहेत. इथं मी फक्त हा फोर्स एक्सप्लेन करणार आहे. तर हा जो फोर्स आहे हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स. दिस इज द अर्थ, दिस इज द सन. द अर्थ इज मूव्हिंग अराउंड द सन इन अ इलिप्टिकल ऑर्बिट. म्हणजे हे जे ऑर्बिट आहे ते कशा पद्धतीचं ऑर्बिट आहे, तर दिस इज द इलिप्टिकल ऑर्बिट. दिस इज द force which is acting towards the center of the earth, and this is the earth which is moving along this path. This is not a circular path, but it is a elliptical path, and the elliptical path is followed by the earth. So this is the non-contact force. So this force will be called as the non-contact force. It is the centripetal force, it is the universal force, and this force is called as the gravitational force. The direction of this force is shown in the figure in a very proper manner. आणि मग हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे याच्याबद्दलच आपण परत म्हणजे डिस्कस करणार आहोत. तर हे जे इमेज आहे हे आपण इथे तुम्हाला दाखवण्याचं एकमेव कारण असं आहे की या ठिकाणी आपल्याला पेज नंबर 2 जो आहे सायन्स 1 मधला त्याच्यावरती आपल्याला अनेक प्रश्न विचारलेले आहेत. पहिल्यांदा आपण ते प्रश्न एकदा वाचूयात, बघूयात आपल्याला वाचता येतात का ते प्रश्न नीट. ओके. आणि मी प्रश्नांची उत्तरं देणार नाही हे लक्षात घ्या. आय एम ओनली गोइंग टू मोटिवेट यू फॉर फाइंडिंग द आन्सर्स और गोइंग टुवर्ड्स द आन्सर्स ऑफ दीज क्वेश्चन्स. मी फक्त तुम्हाला थोडीशी प्रेरणा देणार आहे. ओके. आता इथे हे स्टेटमेंट आधी वाचूयात आणि मग आपण प्रश्न वाचूयात. द डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ द मून as well as its speed constantly changes during the motion in a definite orbit around the earth. लक्षात घ्या की मून जो आहे तो आपला नॅचरल सॅटेलाइट आहे. इथं जो उल्लेख केलेला आहे आपल्याला माहिती आहे, हे सगळं भूगोलामध्ये आपण हे शिकलेलो आहोत. मून इज अ नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ and it moves around the earth in an elliptical orbit, and it is said that direction of motion of the moon as well as its speed, it is constantly changing. आता हे आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. सध्या आपण प्रश्न वाचूयात. डू यू थिंक सम फोर्स इज कॉन्स्टंटली ऍक्टिंग ऑन द मून? येस. ओके. व्हॉट मस्ट बी द डायरेक्शन ऑफ दिस फोर्स? It is towards the center of the earth and center of the moon. Both are exerting force, both are exerting a pull on each other. Okay, as we have already stated that any two objects in the universe, they are exerting a force which is called as the gravitational force on each other. म्हणजे या ठिकाणी हे लक्षात घ्यायचं आहे. How would its motion have been if no such force acted on it? जर असा कुठलाही फोर्स नसता मूनवरती, अर्थवरती नसता, मूनवरती नसता, सन वगैरे हे जे प्लॅनेट्स आहेत या सगळ्यांवरती असा फोर्स नसता तर काय झालं असतं? व्हॉट वुड हॅव हॅपन्ड? यू हॅव टू इमॅजिन दिस. तुम्ही ते इमॅजिन करायचंय. ओके. डू द अदर प्लॅनेट्स इन द सोलर सिस्टीम रिव्हॉल्व अराउंड द सन इन अ सिमिलर फॅशन? इतरही प्लॅनेट्स आहेत का? तर आपण जी डायग्राम आता पाहिली त्याच्यामध्ये अर्थ आहे. इट इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन. सो द आन्सर विल बी ऑब्व्हियसली येस. इज सिमिलर फोर्स ऍक्टिंग ऑन देम? कुठला फोर्स त्याच्यावरती ऍक्ट होतो आणि त्याची डायरेक्शन काय आहे? तर हे सगळं होमवर्कला आपण हे करायचं आहे. मी पूर्ण डिस्कस केलेलं नाही. आपण या ठिकाणी थोडंसं गाईडलाईन दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे गाईडलाईन घेऊन आपण पुढे जायचं आहे. आणि मग आपण इथे एक हे लक्षात घ्या, इथे जे स्टेटमेंट आहे ते वाचूयात. काय लिहिलेलं आहे या स्टेटमेंटमध्ये? इट इज क्लिअर दॅट फॉर द मून टू गो अराउंड द अर्थ देर मस्ट बी अ फोर्स विच इज एक्झर्टेड ऑन द मून अँड दिस फोर्स मस्ट बी एक्झर्टेड बाय द अर्थ विच अट्रॅक्ट्स द मून टुवर्ड्स इट सेल्फ. म्हणजे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एनी टू ऑब्जेक्ट्स इन द युनिवर्स दे आर एक्झर्टिंग अ फोर्स ऑन इच अदर, and this force is called as the universal force and it is the gravitational force. म्हणजे gravitational force हा संपूर्ण विश्वामध्ये असणारा फोर्स आहे. संपूर्ण विश्व त्यांनी व्यापलेला आहे. आणि मग इथे बघा, सिमिलरली द सन मस्ट बी अट्रॅक्टिंग प्लॅनेट्स इन्क्लुडिंग द अर्थ टुवर्ड्स इट सेल्फ. म्हणजे सन हा सर्व प्लॅनेट्सला अट्रॅक्ट करतो, सर्व प्लॅनेट्सला तो आपल्याकडे अट्रॅक्ट करतो. आणि अशा पद्धतीने हे प्लॅनेट्स दे आर मूव्हिंग इन अ इलिप्टिकल ऑर्बिट, दे आर नॉट क्लॅशिंग विथ इच अदर, दे आर मूव्हिंग इन अ व्हेरी सिस्टमॅटिक अँड अ प्रॉपर मॅनर इन अ पर्टिक्युलर इलिप्स. तर हे लक्षात घ्यायचंय. आणि परत एकदा आपण त्या डायग्रामकडे जाऊया थोडंसं. तर पहा इथे
अर्थ आहे. अर्थ जी आहे त्या ठिकाणी या सनने या अर्थला म्हणजे सनने एक्झर्ट केलेला फोर्स जो आहे तो सेंट्रिपेटल फोर्स आहे. मोशन ऑफ द अर्थ अराउंड द सन, दिस इज द डायरेक्शन ऑफ द मोशन ऑफ द अर्थ अराउंड द सन. It is moving along this direction. You can see over here, it is moving along this direction. This is the elliptical orbit. You have to remember this point very well. And the speed of the earth is constantly changing. म्हणजे लक्षात घ्या, आपण जर इथून असा ऍक्सिस घेतला, आपण इलिप्स नंतर डिस्कस करणार आहोत. इथून जर आपण ऍक्सिस घेतला तर ह्याला आपण मायनर ऍक्सिस म्हणतो. त्याचप्रमाणे हा जो ऍक्सिस असेल याला मेजर ऍक्सिस म्हणतो. आणि इथे हा जो पॉइंट आहे हा पेरिजी, हा जो पॉइंट आहे ह्याला एपोजी. आणि एपोजी आणि पेरिजी जर आपण पाहिले तर पेरिजी इट इज अ पॉइंट विच इज नियर द सन. सो दिस पेरिजी, at this perigee the speed of the earth is maximum. At the apogee, at this point where it is far from the sun, it is minimum. So this point should be remembered. म्हणजे अशा पद्धतीने हे अर्थचं मी एक्सप्लेन केलेलं आहे. बाकीचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही हे करायचे आहेत. आणि आपण आता इथे जे केपलर्स लॉज आहेत तर ते केपलर्स लॉज आपण इथे थोडेसे आपण जस्ट इंट्रोड्यूस करणार आहोत. तर त्या केपलर्स लॉकडे आपण एक रीडिंग करणार आहोत, इंट्रोडक्शन करणार आहोत आणि पुढच्या सेशनमध्ये आपण केपलर्स लॉचा डीपमध्ये स्टडी करणार आहोत. तर हे जे आहेत ते केपलर्स लॉ आहेत. तर केपलर्स लॉ आपण वी आर जस्ट गोइंग टू रीड दोज केपलर्स लॉ. तोपर्यंत तुम्ही काही प्रश्न विचारायचे आहेत, स्वतःला प्रश्न विचारून अभ्यास करायचा आहे. जे जे प्रश्न मी तुम्हाला सॉल्व्ह करायला दिलेले आहेत ते प्रश्न सुद्धा सोडवायचे आहेत. तर हे जे केपलर्सचे लॉज आहेत हे केपलरचे लॉज आपण वाचूयात. सो दीज आर द केपलर्स लॉज. द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज अन इलिप्स विथ द सन at one of the two foci. A line segment joining a planet and the sun sweeps out equal areas during equal intervals of time. The square of the orbital period of a planet is directly proportional to the cube of the semi-major axis of its orbit. तर हे केपलर्स लॉ आपण फक्त रीड केलेले आहेत आणि अनेक प्रश्न इथे आपल्याला विचारलेले आहेत, अनेक प्रश्न इथे आपल्यासमोर उपस्थित झालेले आहेत. या प्रश्नांचा तोपर्यंत आपण स्टडी करायचा आहे, केपलर्सच्या लॉचाही विचार करायचा आहे आणि पुढच्या सेशनमध्ये आपण केपलर्स लॉ हे डीपमध्ये स्टडी करणार आहोत. अँड दिस वॉज द जस्ट इंट्रोडक्टरी लेक्चर टू द केपलर्स लॉज. ओके. And as always you have to go with your questions and you have to study very hard and very smart. So let's remember a song. The song is very interesting.